नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात शेअर मार्केट इन्फो चॅनल. तुम्ही जर का पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन आयकॉनच्या बेलच्या आयकॉनला नक्की क्लिक करा. तर मित्रांनो, आज आपण असा एक शेअर डिस्कस करणार आहे आणि त्याचा एक चांगला इंटरेस्टिंग आपल्या टेक्निकल लेवलला आलेला आहे तो शेअर. आणि शेअरच्या बाबतीत डिस्कस करायच्या आधी मित्रांनो, हा व्हिडिओ प्युअरली एज्युकेशन पर्पज आहे. व्हिडिओला बघून कोणी बाय किंवा सेल करू नका. एज्युकेशन आणि इन्फॉर्मेशन ह्या पर्पजचा हा शेअर आहे. तर चला तर मित्रांनो, बघून घ्या त्याच्या शेअरचे फंडामेंटल, टेक्निकल आणि बाकीच्या गोष्टी. तर मित्रांनो, आजच्या शेअरच्या बाबतीत थोडंसं डिस्कस करायच्या आधी, तर शेअर आता कसं झालं मित्रांनो की सेकंड वेव्ह कोरोनाची गेल्यामुळं लॉकडाऊन ऑलमोस्ट लॉकडाऊन आता निघायला लागले, अनलॉकिंग चालू झालं आहे. मग त्याच्यामुळं काय व्हायला आहे की अनलॉकिंग चालू झाल्यामुळं असे शेअर आहेत की जे म्हणजे आता तुम्ही जर का बघितला की बाहेर बघायला गेला तर भरपूर लोकांची गर्दी बघायला भेटायला लागल्या. आणि त्याच्यामुळं काय व्हायला आहे की एक गाड्याची कंपनी आहे, गाडी तयार करायची कंपनी आहे. तर त्या शेअरवरती म्हणजे आता सगळेजण काय करायला लागलं की जे गोष्टी आपण त्यांनी लॉकडाऊनमध्ये घेतल्या नव्हत्या, तर त्याच्यामुळं काय व्हायला आहे की तिथं एकदम गर्दी बघायला भेटायला लागल्या. तर एक 4 व्हीलर करायची एक कंपनी आहे. तर तुम्हाला कळालंच असेल कुठल्या शेअरच्या बाबतीत आपण बोलत आहे. तर त्या शेअरचं एकदम हिस्ट्री जर का बघायला गेलो तर हिस्ट्री पण बघून घ्या आपण टेक्निकलमध्ये. तर एकदम सुपर जबरदस्त हिस्ट्री आहे. त्यानं पूर्ण मल्टीबॅगर त्या म्हणजे शेअर होल्डरला करून दिलं. तर चला तर बघूया कुठला तो शेअर आहे. मित्रांनो, कंपनीचं ज्या आपण बाबतीत जर का बघायला गेलो, टेक्निकल लेवलला जर का आपण बघायला गेलो तर टेक्निकल एकदम जबरदस्त टेक्निकल लेवल आलं आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं टेक्निकलच्या आधी जर का आपण फंडामेंटल जर का आपण बघितलं तर कंपनीचं नाव आहे मारुती सुझुकी इंडिया लिमिटेड. तर ह्याच्यामध्ये काय झालं मित्रांनो, ह्यांचं जे सेल आपण जर का फायनान्शियल जर का बघितलं तर सेलमध्ये कन्सिस्टंट जरी नसेल तरी पण कसं झालं आहे की आत्ता जर का आपण बघायला गेलो इयर ऑन इयरमध्ये थोडेसे आपल्याला बघायला भेटते की ग्रोथ आपल्याला शेअरमध्ये बघायला भेटते. अर्निंग पर शेअर ह्याचा थोडासा आत्ता पडला आहे, त्याच्यामुळे तो शेअर पण एका डाऊन ट्रेंडमध्ये होता आणि आता एका चांगल्या टेक्निकल पॅरामीटरवरती आला आहे. आणि मे बी आता लॉकडाऊन अनलॉकिंग झाल्यामुळे ह्यांचे सेल पण नंबर वाढू शकतात. तर मित्रांनो, त्याचमुळे मे बी हा शेअर पळत असेल. तर आपण बघून घेऊया. आणि कंपनी ही डिव्हिडंड पण देते. जर का आपण बघायला गेलो तर 25 रुपयावरनं ऑलमोस्ट आता 60, 80, 45 कन्सिस्टंट डिव्हिडंड देणारी कंपनी आहे. म्हणजे अशा कंपनी जरी आपण अडकून जरी राहिलो तरी आपल्याला डिव्हिडंड पण भेटू शकतो. तर मित्रांनो, आपण जर का बघायला गेलो तर कंपनीचा जर का ओव्हरव्ह्यू बघितला तर एक लार्ज कॅप कंपनी आहे. आपण बोलू शकतो की 1 लाखाच्या वर मार्केट कॅपिटल आहे. आणि ज्या पण कंपनीचं 1 लाखाच्या वर मार्केट कॅप असतं ते एकदम अल्ट्रा लार्ज कॅप पण आपण बोलू शकतो. आणि इंडियामध्ये 18 नंबरवरती स्टॉक रँक आहे. तर एकदम असे बघायला गेलो तर बेस्ट कंपनी आहे. ॲटो सेक्टरमधली वन ऑफ लीडिंग कंपनी आपण म्हणू शकतो याला. चांगली कंपनी आहे. डिव्हिडंड पण यील्ड पण चांगली आहे. पी रेशो फक्त 50च्या घरात आहे. तर त्याचं आपण जर का आपण फंडामेंटल टेक्निकल जर का बघितलं, टेक्निकल जर का बघितलं तर टेक्निकल एकदम इंटरेस्टिंग पॅरामीटरवरती आला. ह्याला ऑलमोस्ट 6 महिन्यांनी आपण बोलू शकतो, ऑलमोस्ट 6 महिन्यांना हा चॅनल ब्रेकआउटच्या वर गेला. आणि त्याच्यानंतर जर का आपण ह्याच्यामध्ये ड्रॉ केला एक डार्वाज बॉक्स, तर तो डार्वाज बॉक्सला पण आज ब्रेक करायला लागला. हे तर आपण बघू शकतो क्लिअर की डार्वाज बॉक्सला पण ब्रेक केला आहे. आणि अजून एक पॅरामीटर आहे मित्रांनो ह्याच्यामध्ये, ह्याला बोलू शकतो आपण इनवर्स हेड अँड शोल्डर. हे जर का आपण काढलं तर ह्याला बोलतो आपण इनवर्स हेड अँड शोल्डर. आणि त्यानं पण ही लेक लाईन जर का ह्यानं तोडली, ह्याच्यावर जर का तोडला तर ह्याच्यावर जर का क्लोज आला तर मे बी ह्याच्यामध्ये काय काय होतं, पहिल्यांदा चॅनल ब्रेकआउट, त्यानंतरनं सेकंड आहे ते डार्वाज बॉक्स ब्रेकआउट, आणि त्यानंतरनं थर्ड आहे ते इनवर्स हेड अँड शोल्डर. तर मित्रांनो, असे 3 मल्टिपल कन्फर्मेशन. इवन तुम्ही जर का व्हॉल्यूम जरी बघितला तर व्हॉल्यूममध्ये पण इथं चांगली ग्रोथ बघायला भेटते. ॲज पर प्रिव्हियस डेला पण व्हॉल्यूम चांगलं होतं आणि त्याच्या आधी पण व्हॉल्यूम, म्हणजे व्हॉल्यूममधनं पण आपल्याला इथं आपण सरळ बघू शकतो की व्हॉल्यूममधनं पण आपल्याला इथं ब्रेकआउट बघायला भेटत आहे. पूर्ण 4-5 महिन्यानंतर एकदम चांगलं व्हॉल्यूम जनरेट झालं. तर मित्रांनो, असे जर का पॅरामीटर जर का अशा टेक्निकल लेवल जर का एका चांगल्या अल्ट्रा लार्ज कॅप कंपनीमध्ये, आणि ते पण एकदम निफ्टी एका त्याच्या हायला, ऑलमोस्ट निफ्टी हायला असताना जर का असे लेवल जर का तुम्हाला बघायला भेटले, असे एका चांगल्या शेअरमध्ये जर का काम करा, ट्रेडिंगला भेटलं, ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टमेंट, तर एकदम बिंदास तुम्ही असं करू शकता. आणि एक चांगले रिटर्न तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये बघायला भेटू शकतात अपसाईडला. तर ते लेवल मी काय सांगू शकत नाही, पण चांगले लेवल अपसाईड जाऊ शकते. आणि जर का आपण ह्याचं ऑल टाईमला जर का आपण बघितलं तर एक टाईमला हा शेअर जर का आपण बघितलं 2004, ऑलमोस्ट 2004ला याचा IPO आला होता. 2004-03ला किती रुपयाला होता, ऑलमोस्ट
ऑलमोस्ट हा शेअर 170-175च्या आसपास होता, त्यानं हा गेला होता 10,000 रुपये. म्हणजे ही आहे इन्व्हेस्टमेंटची एकदम बेस्ट. आणि इवन ते डिव्हिडंड पण देतं आहे, त्याच्यामुळं 170 रुपयाचा शेअर 10,000 रुपये होऊ शकतो, ते पण किती वर्षामध्ये? 17 वर्षाच्या आत, 17-18 वर्षात. तर एकदम जबरदस्त रिटर्न अशा टाईपचे शेअर आपल्याला बघायला भेटतात. आणि अशा टाईपच्या शेअरमध्ये जर का आपल्याला इन्व्हेस्टमेंटची अशा टाईपच्या शेअरमध्ये जर का आपल्याला हे जी अपॉर्च्युनिटी भेटली ट्रेडिंगची, तरी पण आपण ह्यात करू शकतो. आणि इवन मंथली चार्ट टाईम फ्रेमवरती पण हा शेअरमध्ये जर का आपण बघितलं, एका स्मॉल टाईम फ्रेममध्ये ह्याला एक ब्रेकआउट भेटला आहे ॲक्च्युली. त्याच्यामुळे इथं मंथलीवरती पण भेटला आहे, त्याच्यामुळे एकदम मल्टिपल कन्फर्मेशन इज ऑलवेज गुड. तर त्याच्यामुळे मित्रांनो, हा शेअर तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि अशा टाईपचे व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.